पदवी अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाची परीक्षा होणार की नाही याबाबत राज्यस्तरावर एक वाक्यता नाही। विद्यापीठ स्तरावरही परीक्षेबाबत गोंधळाची परिस्थिती आहे। डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील अभियांत्रिकीबाबत जुन्या निर्णयामुळे पेच निर्माण होऊ शकणार आहे। अनेक विद्यार्थ्यांना कॅरी ऑन सुपर कॅरी ऑन दिल्यामुळे परीक्षा झाली तर याचे काय असा प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता आहे। कोरोनामुळे यंदा परीक्षा रद्द करण्यात आल्या तर काही पुढे ढकलण्यात आल्या। पदवी पदव्युत्तर स्तरावरील केवळ अंतिम वर्षाच्या परीक्षा रद्द करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी सूतोवाच केले तर राज्यपालांनी परीक्षा होतील असे संकेत दिले। राज्यस्तरावरील तोडगा निघालेला नाही, त्याचवेळी काही विषय राहिलेले एटीकेटी असलेल्या विद्यार्थ्यांबाबत विद्यापीठ स्तरावरील प्रशासकीय गोंधळाची शक्यता आहे। तसाच प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील अभियांत्रिकीच्या अनेक विद्यार्थ्यांना पडलाय। अनेक विद्यार्थ्यांना कॅरी ऑन मिळाल्याने पुढील वर्षात प्रवेश मिळाला, त्यानंतर काहींना सुपर कॅरी ऑन मिळाला आणि ते अंतिम वर्षात प्रवेश घेऊ शकले, या विद्यार्थ्यांचे काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय। परीक्षा घेतली तर मागील काही वर्षातील राहिलेले पेपर पुन्हा कसे घेणार, परीक्षा नाही घेतली तर अंतिम वर्षाची गुणपत्रिका तयार करताना याचा विचार कसा करणार असे प्रश्न उपस्थित केले जात आहे। या विद्यार्थ्यांनाही नेमके काय होणार याबाबत चिंता सतावतीये। त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडून अंतिम वर्ष परीक्षेसाठी परीक्षा शुल्क आकारले जात आहे, या विद्यार्थ्यांनी शुल्क भरायचे याबाबत स्पष्टता नसल्याने ही गोंधळाची परिस्थिती आहे। विद्यार्थी विद्यापीठातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधून चौकशी करत आहे।